Talks by Sri Nisargadatta Maharaj, 19th August 1979. ही अक्षर म्हणजे देव नव्हे. तरी पण आता आम्ही तुम्ही सगळे इथे बसलो आहोत. कोणते तरी अक्षर आमचं नाव म्हणून आम्हाला ऐकवलेलं आहे आणि ती अक्षर न म्हणतात ते नाव म्हणजे आपण म्हणतो. त्या अक्षरा वेगळा आपण नाही नक्की झालेला आहे. तसं देव या शब्दाचा अर्थ आहे. तुमच्या नावाचे अक्षर तुम्ही नव्हे तर पण नावाच्या अक्षराशिवाय तुम्हाला व्यवहार करता येणार नाही, कोणालाही करता येणार नाही. नामापरते साधन नाही. आता ते नाम आहे, नाम तुम्ही नव्हे तुम्ही जाणता. काय आहे अन्न आहे जाणता, काय आहे तुमच्या रूप नव्हे जाणता. आता तुम्ही तुमच्या ध्यानाला ना. You see, he says God. The word God does not mean the meaning of God. You are given certain name. The name does not mean you. No, name is only indicative of you. Nevertheless, the word, this naam, the word is very necessary to understand the principle, the meaning behind it. When you go about, though your body has a name, you do not go about with the name itself. When you act outside, you are not continuously meditating what your name is. So also, there is no God like that. It is only a name, and it has got only some meaning which you have given to it. When we are prepared to forget the name, but what remains when the thought ends? Or when the sattva ends, or when the being ends, or the thought of consciousness or whatever. When it ends, सत्व जेव्हा संपलं, जेव्हा विचार संपले, तेव्हा राहतं काय? तुम्हाला रोज दाखवतोय. हे आता विजलं म्हणजे पेटत ते काय राहिलं नेलं. हे आता विजलं मग पेटत ते काय राहिलं. तसं ही ज्ञान ज्योती, आत्मज्योती, ब्रह्मज्योती, ब्रह्मरूप. ब्रह्मरूप म्हणजे काय? नो कलर नो बॉडी, पुढे नो टेस्ट. आता तुमच्या तुलाची यात अन्न रसाच्या आधाराने तुम्हाला आहे. यात म्हणजे गुण म्हणजे स्वाद, जाणीव. अन्न रसाचा अभाव झाल्याबरोबर हे अशी झाली. हे आता पेटलं विजलं ते नेलं काय, नष्ट झालं काय. देव या शब्दाचा अर्थ ज्याला कळतोय ते देव आहे. कोणत्याही शब्दाचा ज्याला अर्थ कळतोय ते देव आहे. किंवा पुन्हा व्यापक शब्दाने आपण त्याला ब्रह्म म्हणू, ब्रह्मज्ञान म्हणू. ज्ञान नसताना ब्रह्म, ब्रह्म नसताना ज्ञान उल्लेख नाही. तुमच्या नावाचे अक्षर तुम्ही नव्हे स्पष्ट आहे. काय त्या गुणाचं आणि प्राणाचं अन्न आहे. आता कुठे आम्ही जायला लागलो तिथे आमची खायची सोय नाही, बरोबर बांधून देतो. त्या अन्नामध्ये आमचे आयुष्य आहे, आयुष्य आहे. आणि आम्हाला पोषक पुरवठा करणारा गुण पण त्याच्यात आहे. अन्नामध्ये आम्हाला पुरवठा करणारा ज्ञानागुण अन्नामध्ये आहे. In our country, I have to explain to him this what he said about God. He said, he asked the question, what remains after that you understand. What remains after the thought and the knowledge of beingness dissolve. Yes. So he put the light and he said, now the light is gone. But does it mean that it is dead?
And about your question about God, he says that the one who understands the meaning what God is himself the God. You see, he must, तुमच्याकडून जो शब्द निघाला असेल त्याचा अर्थ करतो तेवढा तुम्ही सांगा. तुम्हाला काय ज्ञान झालेलं असेल त्याच्यात मिळू नका. नाही, बरोबर. तुम्ही पुष्कळ ज्ञान कमवलेलं आहे, पण तुमच्या सहवासाला राहणार नाही तुम्हाला माहिती नाहीये. तुमच्या सहवासाला जाणपणे जाणीव म्हणून राहणार नाही. and this God is existent because of your knowledge of some God somewhere. And remember that the God, he is God who understands the meaning of your God. आमचा उच्चार झाला साकार होतो आहे म्हणजे अधिक प्रेम बापावर की आईवर होतो आहे का? आईवर माझं प्रेम मध्ये होतं की बापावर होतं? काय सांगू शकतो? सांगू शकतो. आई बाप आणि आपण हे मिलन कसं काय झालंय? माझ्याशिवाय आई बापाला महत्व नाही, आई बापाशिवाय मला महत्व नाही. पण आई बाप ही नाव कोणाची आणि आणखी मी आहे ज्ञान हे नाव कोणाचे? ज्ञान हे नाव कोणाचे? You see, I have become our body becomes big after being born. But how am I connected with my parents? Do I love my mother more or father more? Nothing can be said. And this beingness, how is it dependent upon those two? Without those two, this beingness has not appeared. Without my beingness, those parents did not become parents. They were not recognized as parents or they did not become parents. So the existence of all these three is dependent upon something, that beingness. And that beingness, when extinguished, is dissolved into Brahman, goes back to Brahman, where it was first. There is no karma. The food not be any karma. हे जे ज्ञान आहे ते नष्ट झाल्यावर, ते नाहीस झाल्यावर, नाट्य नाही होत. नष्ट होतच नाही, पण नाहीस झाल्यावर कर्म कसं राहील? कोणाचं? ज्याला व्यक्तित्व जाणवायचं त्याला कर्म कसं? व्यक्तित्व जाणवतो तेव्हा कर्मांनी करतो असे वाटते, पण काही करत पासून ते घडते आहे तो म्हणतो मी करतो म्हणून, पण ते खोटं आहे. व्यक्तित्व जिथे आपल्याला झाला पाहिजे ते कर्म कोण करतो? कर्माचं साक्षीत्व होते व्यक्तित्व नसताना. व्यक्तित्व नसतं तुम्ही व्यक्तित्व नको. होतं का? व्यापक आहे ते, पुष्कळ आहे ते, पण ते काय आम्ही नाना सायात प्रयत्न करून काय आपण हे काय आहे हे पकडून ठेवलं. असं काय आहे? आपण म्हणजे काय? आपण म्हणजे काय हे तुम्ही पकडा, तर तसं ते नाहीये. नाही म्हटलं सगळं पुष्कळ. मोरीच्या बारीक बीजातून केवढं झाड झालं आणि किती खटाऱ्यानंतर मग ते बीज तयार झालं आणि तिथपासून मोठं जंगल तयार झालं. बीज केवढं पहिलं त्याला त्याच्यामध्ये सर्व देखावा सर्व काही ते बीजामध्ये आहे. आत्मदली ब्रह्मदली मायादली आय एम दॅट. ब्रह्मदली मायादली आय एम दॅट. सांगा He says you तुम्हाला का लागलाय? कर्म कमाली हो. आणि ते बसणार तिथे नाही म्हणजे मी बरं. He says we are talking about actions. He says if that beingness is not there, that consciousness is not there, can there be actions? When the beingness is there, that manifestation is there, and the actions do happen in the realm of that consciousness.
There is no doer. We unnecessarily claim that I am the doer. There is no doership. Actions merely happen in the realm of the consciousness. Next he said, when that I amness is there, the manifestation is there. The I amness is like the seed of a berry fruit. Now, in that berry fruit seed, all the forest of that berry tree is already there compressed in potential condition. बीजाचा साधा अर्थ काय आहे काय होतं ते पुन्हा होऊन दाखवलं पुन्हा होऊन दाखवलं बीज पुन्हा होऊन दाखवलं. The meaning of bija means B means again, Ja means to be born again. The bija means to be born or to be repeated, the same process to be repeated, in the same forms to be repeated. That is the meaning of the word seed. So he said, out of that seed of a berry fruit tree, when it is planted, again there will be number of trees. Like that, the whole forest of berry fruit trees is already there. But where is it? It is potentially in that single seed. Like that, this I amness is the seed of the manifestation, in which actions happen when the manifestation is there, and there is no doership. मोठं झाड आहेत, नानातरी झाडे, आंबो फळं आहेत, सगळं फ्रूटची झाडं आहेत. त्या झाडाचा फोटो फळाच्या रसातल्या बीजाने कसा घेतला? तो जर फोटो घेतला नाही तर झाड म्हणून ते निर्माण होईल कसे? पण त्या फळाच्या रसातून बीज निर्माण झालं आणि बीजाने झाडाचा फोटो घेतलाय तरच ते झाड निर्माण होणार. He says, you understand, now the seed is there. How the seed is formed in a fruit? Out of the juice, the essence of the juice of that fruit, the seed is formed. And when the seed is formed, means what? It is recording all the image of the formation of the tree itself. That is already recorded in the tree, which in due course will again proliferate into a tree. But it must be recorded in that seed only. कसा कायचा शोध लावणार तुम्ही? झाडाच्या रसात बीज निर्माण झाले, त्या बीजेला उद्या झाडाचा फोटो घेऊन त्यातली फळं फुलं सगळं काय त्याच्यात भरलेलं आहे त्या बीजामध्ये. कसा शोध लावणार तुम्ही त्याचा? He says, in that seed, already another tree with fruits, everything is already recorded potentially in that seed. And how you are going to investigate about it? हे जरा दूरदर्शन दाखवलं, आत्मदर्शन घ्या. जीवापासून जीव निर्माण होतात. पहिल्या जीवाचा आकार त्याला येतो. मग जनावर सगळं घ्या. माणसाच्या मुलाला माणसाचाच आकार येतो. काय म्हणतात, आउटलाईन मारतो. आता ही आउटलाईन केव्हा मारली त्यांनी तो फोटो घेतला? तुम्ही तुमच्या मानव जातीचा फोटो केव्हा घेतला? ते आपण जात म्हणतो. जनावराच्या जातीचा फोटो का नाही घेतला गेला? इकडे गेलं पाहिजे, चाललाच कुठे? म्हणजे झाले मला भ्रम म्हणल्या. फोटो घेतल्याशिवाय आकृती निर्माण झाली का? फोटो घेतल्यावर अक्कल बुद्धी आहे का? कशाने फोटो घेतला गेलो? हा फोटो घेतलेला आहे आता माझ्या मुलीचा, हा फोटो घेतलेला आहे. आणि ह्या ओळखी आता तिथं कोणी घालून ठेवले आहेत? आता मग कटकन लावली होती त्याने त्या टीव्हीने. गप म्हटलं ते गप्प राहत नाही. ते बोलणार तिथं नाही आहे आता, आणि इथं मग बोलतोय. गप्पा बडबड करू नको, ते ऐकत नाही. काय आहे ही कल्पना सृष्टी नाही का? ते लोकांचं वर्तन नेमकं तमकं सगळं कोणी धरून ठेवलं आहे ते बरोबर. ते कच्चे आहे पक्के आहे, ते कच्चे आहे, हे पक्के आहे. ते बुद्धीने निर्माण केलेलं आहे, ते स्वयंप्रकाशित आहे. If a seed at a particular tree produce the image of that particular tree itself, a mango seed will grow into a mango tree itself. Mango seed will grow into a mango tree itself.
So he's asking when that seed has recorded the image of that particular tree. So same thing he applies to the human seed. When the human seed is planted, when does it record the image of the parents? So that that particular seed assumes the image of the father or the mother. It gets a particular body form. So when did it record? How did it record? What is the principle? This you have to understand. He said, now for example, you take the TV screen or the tape recorder. On the TV screen you see all the images. Similarly also sound. But are the people who are actually acting on the TV screen, those images, are they actually existing now? They are not. Their images are already recorded somewhere and that is being played now. So even if you shout and ask them to stop, they are not going to stop. So he said, that is one example he has given. He said, that is not right, he says. But here this human seed or this natural seed, out of which the same similar images grow, he said it is ripe seed. He said this is spontaneous. This seed happening or this recording is spontaneous, while the TV recording is out of the skill of the human intellect. The Buddhist teaching, there is not a full solution. There are remaining aggregates of I amness or what we can call it, and those aggregates remain and will give a new being, not some aggregates and some other aggregates of another being. They will fuse again and form another being. बुद्ध तत्वाप्रमाणे ते जे कामना वासना इच्छा हे जे असतात ना त्यांना स्कंद म्हणतात. ते स्कंद राहतात आणि त्या स्कंदामुळेच पुन्हा दुसरं शरीर निर्माण होतं असे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. क्षणामुळीपासून जे काय बोलतो आहे त्याला सुचले आचरवलेले ते बोलून त्याप्रमाणे वागते सुद्धा. ते कोणी काय जजमेंट केलंय ते सगळं बरोबर आहे. कोणाचंही जजमेंट चूक नाही, पण ते त्याच्या पुरतं आहे. ती कल्पना त्याला पटली आणि हेच ते आहे असं ते निश्चित मानले. आम्ही जजमेंटवर बोलत नाही आहोत. कधी कधी आमच्या भारतामध्ये उच्च कोटी जजमेंट म्हणजे भगवान श्रीकृष्ण. ते आम्ही समजलो, पण ते आम्ही सांगत नाही. आमचं स्वतःची जजमेंट आहे. आम्ही आम्हाला मानल्याबरोबर आपल्या दुसऱ्याच्या मानल्यावर आम्ही का अवलंबून मग त्यांना काय सांगितलं आपल्याला? आम्ही आम्हाला मानल्याबरोबर आम्ही राहू शकलो नाही. एवढं होतं असं होतं तुझं. मग मोठ्या जगाचे अधिकारी सगळे मला असे करत होते. समाजसेवेची माझी काय दशा माझ्यावर शरीर मध्ये प्रामाणिकपणा कुठे आहे ते सगळं घेऊन नव्हतं. केवळ बालजन्य बालपण माझ्याकडे आता आहे. इकडे गेले होते तिकडे गेले होते. आता माझ्या घरच्या लोकांना हिरीस होते. तेच बालपणी मला उचलून बापा देत होते. आमचं स्वतःच जजमेंट आहे. नन आम्ही कोणाला फिरवला पाहिलंच नाही. आमच्यावर आरोप खूप केले होते. अनेक जन्म झाले. एका जन्माचं स्मरण नाही. आई बाप्पाचं स्मरण नाही. देश गावाचं स्मरण नाही. आणि तो कोणी रेज म्हणतोय की जो हजारो जन्म ते झाले कबूल नाही. पण माझ्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या देशाला उत्सुक होऊन जेव्हा सतत होऊन राहिलो तेव्हा माझं कोणं सुचलेलं. म्हणून आम्ही सांगतो मेडिटेशन करा. ऐका. ऐकण्यापैकी तुमचा नमुना काय तुम्ही पकडा जो गाळ होणार नाही. तुमची ओळख तुम्ही जेव्हा प्रामाणिक आहे काय पाहिलं दिसण्याचे प्रामाणिक आहे त्याच्यामध्ये बदल झाला नाही होणार.
आता आमच्याकडे जगामध्ये मुकमध्ये चालू सुद्धा महात्मा योगी होती आहे, मुलगी होती, आताही आहे, पुढेही होती. पण आम्ही ते आल्याबरोबर शुद्ध ब्रह्म म्हणून नमस्कार करतो, पूर्ण ब्रह्म म्हणून नमस्कार करतो. तुम्ही आज त्या तुमच्या लक्षात केव्हा आलो भगवान? अगदी पहिल्याने तुम्ही होतो आज त्यालाच आम्ही तुम्हाला नमस्कार केला. पण तुम्ही तुमच्या लक्षात कसे आले, का आले, काय घडल्याने आले की अघटित झाले, तुम्ही असल्याचे तुमच्या लक्षात आले. त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण असल्याच्या आपल्या लक्षातच नाही, तर मग काय बोला साहेब, सांगा तुम्ही साहेब. He says, whatever that Buddha's philosophy is, he says these are all various ideas, various concepts are there. Now, in each person the ideas are sprouting, and when they sprout, spontaneously they come out, according to that he behaves. He follows that, because he likes that, because it has come out of him. He says, I am not inclined to follow various ideas, the judgment of others. Each person in his evolution, he has given a judgment, whatever he liked. He says, amongst all the judgments, the best judgment is given by Lord Krishna. He says, we have to get out of us our own judgment, our own understanding about our own self, not to depend on anybody else. He says, whatever you accept, ideas or concepts of somebody, including of yourself, they are all going to go. He says, including knowledge of I am this, that also is going to go. Nothing is going to remain honest to you. Okay? Those two people came. Even if suppose somebody comes, some great sage has come, and I receive them, and I honor them, pay my respects, and I ask them, you are great, no doubt, but you just tell me, when did it occur to you about your own self? What was the cause? What is the reason? And when did it occur to you about your own self? I am going to ask them a simple question. He speaks from his own experience, and he also makes you to investigate your own self and come to your own conclusions. Say now you listen to all these talks and realize your own ultimate position, true position, which you will not lose again. You stabilize there. My Guru also indicated to me my ultimate destination, and I have stabilized myself in that ultimate destination. Similarly, out of this talk, you locate your destination, final ultimate destination which will not be changed, and stay put there. हे होते आहे आणि असणार आहे, पण अलग सांगतो. It occurred to one's attention that one is. When it was not in the attention of that one, was it not, the principle was not there? It was. अलग सांगतो. त्याच्या लक्षात आपण आहे नाही, नित्य सत्य. That principle was. शाश्वत. That principle was or is unblemished and without attention. In non-attention, it prevails. Eternal. भगवत असलेल्या आत्मज्ञानाचे दर्शन झालं की ब्रह्माला पूर्ण संतोष होतो, समाधान होत. ते जे दर्शन झालं ते ब्रह्माला तात्काळ अर्पण झाले. ब्रह्मज्ञान झाले ते तात्काळ ब्रह्माला अर्पण झाले. तिकडे म्हणतात कृष्णार्पण करा. जो उपाध्या सांगतो ब्रह्मार्पणमस्तु समर्पयामि. He says, when you realize your own beingness, your consciousness, when you realize it, you identify yourself with your own beingness,
the Brahma is in tranquility. The Brahma attains quietude. And what does it mean also? He says, whatever acquired is surrender in oblations to the Brahman itself. All this knowledge, this knowingness is offered to Brahman itself. आता ते डॉक्टर लोक गेले काय काम होतं त्यांनी त्यांना दुसरी बाजू गेला हे सगळं सांगू पडतं अप्रामाणिक होते तुम्ही जगवता बोला कुठं डॉक्टर तुम्ही जगवता ते तुमच्या ओळखीचं आहे काय मग त्यांना कसलं ज्ञान आहे त्याला नावाच्या पदार्थाचं ज्ञान आहे पदार्थामध्ये काय बिघाड झाला ते जाणतात आणि त्याला उपचार करतो तो सुद्धा करण्याकरता औषध म्हणायचे पण औषध म्हणून कसं ते रस असेल गोळी देतात तो त्याला पण कसं म्हणजे रसच आहे आणि गोळ्या देतात पण रसाच्यात बनवलेले आहे त्या रूपी रसाला दुसऱ्या धुनी वाढलेल्या का दूर करण्याकरता आलेले त्याला पुन्हा दुसरा रोज द्यायचा त्या रसामुळे ही रसज्ञता थांबून राहिलेली आहे राहणार नाही पण थांबून राहिलेली अन्न रस प्राण आणि गुण याचे आयुष्य तेच आहे आणि पुरवठा पण तोच आहे अन्न रसाचा पुरवठा जर याला मिळाला नाही तर आपण तिला स्वाद या तो भोगू शकेल काय He said there was one medical doctor, it seems here earlier. So all these doctors, his stock question is, what is it that you are trying to preserve or conserve in a patient directly? At the most, what you are trying to do is to make up the imbalances in a body, because that beingness or consciousness is sustained with a properly balanced body and a vital breath. So whatever imbalances are there, you make it up by giving vitamin pills or proper food, nothing else. So long as that proper body juices and the vital breath combination is there, until then that beingness is sustained. If the body juices and vital breath is not there, that I-ness or consciousness will not be there. I have a question. Beingness is safe within quietness, peacefulness, and so on. So if the body is food for beingness, the body is food for I-ness, we shall feel insecure for But this I am the beingness, same. because we shall be insecure for the body. And this body is food for beingness. So we shall be insecure for the body. And it will not be peace, it will not be quietness. Because we shall be anxious for the beingness through the body. Do you understand what I mean? That means you take care of the body only. No, I shall feel insecure because I shall ask myself, God, I should be, if something wrong happens to the body, I shall feel insecure for my beingness. जर माझा शरीर टिकलं नाही तर मला शांतता वाटत नाही की माझं मी आहे ही जाणीव माझी चालली जाईल शरीराबरोबर. मग शांततेची गरज कोणाला शांततेचं गिरायक कोण When you leave your body, the body is gone. Who is the customer for that peace? शांततेचं गिरायक कोण आत्मज्ञान नसताना That peace, without Atmajnan, without the knowledge of self, it has no customer. Yes, but if I feel anxious for the body, there is no peace. Even if I am not identified with the body.
But I know that it is food for beings. It's why it mentions. माझं हे अन्न आहे, मी आहे या जाणीवेचं अन्न म्हणजे माझं शरीर आहे हे मला जाणवतं, म्हणून मला फार चिंता होते या देहाची. ह्या चिंता होते ते बरं आहे, परंतु हे दृश्य जे दिसत आहे त्या वनस्पतीच्या पोटातून नाही का तण गवत गहू आणि तांदूळ, मग बाकी फळं फुलं अमक चमक, हे जे जीवित हा गुण आम्ही वापरतो त्याची उत्पत्ती कुठे होते? वनस्पतीच्या रसामध्येच ना. औषध म्हणजे वनस्पतीचे रसच ना. हा कुठे चाललाय स्वर्गाला वैकुंठाला कोण? It is good that you are careful and you are anxious to preserve your body. But remember that this manifested body is all dependent on the essence of the food that you eat. Your food is the body, and the food of that body food is the essence of what you get in the manifested world. कोणाही बारीक मोठ्या जीवाची क्रीडा मुंगीची का असेना, उत्पत्ती कशातून होते? जैन गवत वनस्पती त्याच्या रसातूनच ना. त्या रसात हा गुण आहे. आपण असल्याचे जाणवते कोणाचा, कोणाला असे नाही, कोणाला जाणवते असे नाही. मग त्या अन्नाची आकृती तेच आपण म्हणून तो बघतो. बाकी अमका तमका असं नाही. कारण मनामध्ये उमका नाही. उमका सत्व रसामध्ये आहे. उमका मग त्यावेळी जो आकारला असेल त्यामुळे अमका वा तमका. आकारच नसताना उमका कुठे आहे? He says, out of the essences or juices of vegetation, all these species are born, insects, animals, and human beings, etc. That means, in the juices itself, in the vegetation itself, potentially this quality of beingness is there in a dormant condition. Then when the juices take shape, a particular shape of a particular species, then that species is known as ant or animal or human being. Where this knowingness in each species, whatever it is there, only that knowingness is there. The principle of just to know. It's not a question whose knowingness is not there. Only beingness or that knowingness is there. There's no question of whose beingness or whose knowingness. There are different beingness. There are different kinds of beingness. According to the formation of the body. We give them different species, different names. ते म्हणतात निर्णयातरीचे जाणीव आहेत का? कोणत्यावरी आता लोक साधून तर मोठे मोठे आहे होऊन गेले. एकासारखं दुसरं नाही. क्वालिटी न्यारी न्यारी न्यारी. हे दिसण्यामध्ये मॉडेल वेगळं, ध्वनी वेगळा, त्याची भाषा वेगळी, त्याची सूची वेगळी, त्याची वागणूक वेगळी. एकासारखी दिसायची. The expression of the consciousness through different bodies is different. The body shape is different. The voice is different. The ideas are different. Sound is different. Tastes are different. It is infinitely varied. तुमच्यासारखा माझा ध्वनी असणं शक्य नाही. Even the sound will differ from body to body. Freely speak out, he said. How can the beingness be different? The beingness is only one. जाणी एकच असते. Consciousness is only one. The shapes and the expressions are different. The beingness is not confused. You are right. Beingness is same. उत्तम झालं. नाना तऱ्हेचे वाद्य आहे पण ध्वनीची जात एकच आहे. पण त्याची क्रिया बंद बनवली आहे. त्याच्याने वेगवेगळे आवाज, वेगवेगळे Sound as such is same, but its expression through different instruments is different. कसं काया घडणं जी होते त्याच्यामध्ये केवढा फरक होऊन जातो.
काय तिथं कृष्ण अवतार झाला त्याचा तो दुसरा चमका झाला माकडा झाला गाढवाचा झाला. Out of the same consciousness, with the formation of the Krishna body, Krishna was known. A donkey is also formed accordingly. Consciousness same. बोला Gunas is there. Now, they depend on the food you eat. Or is it already there? जे गुणांचा जन्म गुन्हा घेऊन मनुष्य किंवा कोणी जन्माला येतं ते आपण खाल्लेल्या अन्नावर अवलंबून असतात का गुण आधीच असतात. पूर्व पक्षामध्ये गुणावरच अवलंबून आहे सिद्ध होते. पण पुढे जाणता जाणता जाणलेली असले ते सगळं त्याच्यामध्ये सामावतं. जाणलेले सही जाणीव त्याच्यामध्ये सामावते. तुका म्हणे बिंदूच्या त्रिभुवन कोणता ठेवतो हरिहराच्या मुखे बिंदूने खेती जाते. आताही सांगताना असं सोपं आणि साधा आहे पण महाग आहे. पुण्याची ज्ञान कला याच्यामुळे ब्रह्मांडात अनेक कला खेळतायत भगवान कृष्णाला. ते एवढ्या संपलं नाही पण तुम्ही अगोदर हे मूळ अगोदर कसं बांधले गेले हे बघा. तुम्ही असल्या ते मूळ कशाने बांधले गेले काढून द्या ल टाक मूळ मूळ आहे मूळ नाही का सर्व व्यवहाराचे. आता मूळ म्हणजे काय समज तुमच्या देवात समजता त्याच्यामध्ये सगळे महात्म्याने वापरले महात्मा त्याच्यामध्ये आहे ह्या मुलामध्ये. म्हणजे मग पोटचं काढचं आहे ते पोटचं आहे काय हे सर्व जाणून जेव्हा तुम्ही रिकामे याल तेव्हा स्वप्न रिकाम करायला लागेल. तुम्ही असे तुम्हाला प्राणी वाटते फोन आहे टेलिग्राम आहे हॅलो याच्यामध्ये ते तुम्ही त्याला स्वप्न म्हणता ते स्वप्नातून निर्माण होते. स्वप्न म्हणजे तुम्ही असल्याची जाणीव आत्मप्रेम. पैसा संपला नाही तुमचा अभिमान कापून टाकणं करताय सगळं आहे. त्याच्यानंतर तुम्ही अनंत पार नाही पारावं याद मरण पण त्याला मर्यादा नाही आहे तुमच्या अस्तित्वाला. ही अमका समजायची याद जाईल याद मरी पण तुला मर्यादा नाही. You asked about that gunas, isn't it? Gunas. What was your question? तुमच्या समुदायाने Gunas are prior. Are they dependent on the food you take? Because the body is nothing but food. He means vrittis. Vrittis, whether they depend on that. Because the mind vrittis come. Your mind. That is from the gunas only. Depending on the gunas, the vrittis come out. The vritti depends on food. That's what you want to say? Mind inclinations. Vrittis depend on the gunas. What type of gunas you come, that the vrittis come out. And gunas depend on? Do the gunas depend on the food you eat? This is what I want. This is what your body is. ते म्हणतात त्यांचा प्रश्न गुण आणि मनोवृत्ती हे अन्नावर अवलंबून आहे. आणखी असे फळकले जाणार आहे. प्राणातून वाहते भाषाती त्या म्हणी म्हणजे मन आहे. मन म्हणजे काय आहे आता नाही त्याला आपण असलेल्या वृत्तातून त्या म्हणी वाहतात त्या वृत्ती आणि वृत्तीची वागणूक आहे. त्या वृत्त जसे त्याचे आहे हो पण हे अन्नावर अवलंबून आहे का विचारतात. हो आता या वेळेला ते अन्नावर आहे पण पंचभूते त्याच्यातून निर्माण झाले तेव्हा ते अन्नावर जेवण चालवायचं काय. He says, in the initial stage, first stage, it's okay for you to understand that everything is potentially in this food value. You follow? In this food value, then that vital breath, this combination, and this I am this, to start with. But later on, you have to investigate and understand how this I amness has come. You must find out. You should go to the root. Root means mool. Mool means mool. Mool means the child. How the child formation has taken place. So in the process, when you go to that source itself, then you will realize
that I am itself contains this manifested universe like a seed. To understand more clearly, says you take the example of the dream world. You are in this dream and suddenly you feel I am, and that I amness creates the dream world. Similarly, this I amness also in the waking world, this manifested world is created by that I amness. This you will realize later in the process of search for the truth. And further, the last progress will be, you will transcend this I amness also and get stabilized in the ultimate. प्रकृती पुरुष त्याच्यातून निर्माण झालेले आहेत. I am that. In the second stage, you realize out of this I amness only, this seed I amness, all the 5 elements, 3 gunas, Prakriti Purush, all these 8 aspects, 8 aspected manifested world is created. Understand better by taking the dream example. मी ऐकलं मी आता ज्ञानी झालो हे समजून जाईपर्यंत ज्ञान पुरा होणार नाही. मी ऐकलं वाचलं आता मी ज्ञानी झालो अशी समजून जर झाली तर तो खडा धरल्यासारखा होईल. हजार होत नाही खडा धरला. Don't presume that having understood all this worldly knowledge, you are now full of wisdom. And don't have the smug view, no, now I am full of wisdom. Don't go with that. If you think like that, it will be something like having a very strong constipation. त्याला आता आमच्या टाइम द्यायला मला समाधीवर जायचं आहे असं नक्की आहे. मला भेटायचं होतं माझ्या हे चालू असतं. He said whatever he has expounded is to be realized by the self. Not only have to collect the concept what he has given. हे उदाहरण हा जरी संपला असा वाटतो तरी पण अदृश्य रूपाने अनंत अपार आहे. दुसरं माणूस आहे. This is now this flame is there. Now it is extinguished. Although it is extinguished, you are not seeing it. It is invisible. He says still it prevails, it exists in the invisible form. It is not lost. It is not destroyed. अहम भावातीत आहे तो अनंत अपार आहे. अहम भाव युक्त आहे. Now that principle, when it is conditioned by I amness, it is temporary. When that I amness goes, it still prevails in the infinite eternal form, eternal state. The pernicious question. Why do Maharaj keep all these photographs which are Maya, it's not beingness? हे आपण सगळे फोटोवर का ठेवता? हे सगळे मायाच ना. प्रेम प्रेम Love. Love. He says love. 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 भावाचं Love of emotion. Deep emotion. प्रेमाला जात नाही पाहत नाही अक्कल नाही काय नाही. That love प्रेम अक्कल has no community. मला अक्कल नाही. It has no intellect. Love knows no law प्रेमाला कायदा नाही. or It is not logic. conditioned by rules. Or logic. प्रेमालाही कायदा नाही जाणत्यालाही कायदा नाही. जाणता कुठे आला आणलं. तुम्ही आता म्हणजे हात पकडला हाताने हात पकडला कोणी हात पकडला हात पकडू शकतो हात पकडू शकतो कोणी पकडला जाणत्याशिवाय. Hand. We say this hand can this hand catch this hand? It is a knower inside that knowing principle catches with the aid of hand. कल्पतेशिवाय आणि तुमच्या कल्पकतेने बोलतो कल्पनेने बोलतो. कोणी बोलतात ते कल्पनेने बोलतो विना कल्पक. He says he talks without any basis of concepts, and you all talk out of your imagination. त्यातून कल्पना निर्माण केव्हा सांगितला त्याच्यावर नक्की कोणत्या ठरवणार गोष्टी नाही याचा मी विचारही करत.
अव्यक्त व्यक्तित्व कहाणी होते त्याच्यावर आहे. अव्यक्त अव्यक्त. व्यक्त झालं की नुसतं नाही, व्यक्तिगत नाही, व्यापक. तुम्ही कोणत्याही म्हणजे जगामध्ये असणार तर मला आठवण येईल, परंतु तुमचे अस्तित्व विश्व नावाने पसरलेलं असेल. तुमचं व्यक्तित्व कोणत्याही दर्जाचे असेल ते त्या तुम्हाला दिसणाऱ्या विश्वाचं बीज असलं पाहिजे. तुम्ही एकमेकाच्या व्यक्तित्वावर हल्ला करता किंवा त्याच्याशी स्नेह किंवा वैर करता असं नाही आहे. स्नेहही करतात, प्रिय मानतात, अप्रिय मानतात. हे तुमच्या व्यक्तित्वावर अवलंबून आहे. पण व्यक्तित्व व्यक्त आणि अव्यक्त. ते व्यक्त झालं की व्यापक असणारच. व्यक्त झाले की व्यापक असणार आहे. पण व्यक्तत्वाला जर त्याला अन्नाचा आधार मिळाला, व्यक्तत्व तत्वाला आधार मिळाला, तर अन्नाचा आकार म्हणजे आपलं त्यांनी मानतो. कारण माझ्याकडे या परमात्माची काय सांगितलं, मराठीत बोलत होते, हिंदी हिंदी आणि इंग्रजी बोलत होते. हे जे जगा सगळं पंचमुखी पदार्थ आहे, त्या पदार्थ अनेक प्रकार निर्माण झालेलो. तेव्हा जेव्हा तीन पदार्थाचं ज्ञान म्हणजे काय, बरोबर आहे. तेव्हा ते काल म्हणाले सायन्स मध्ये अभ्यास झालेला आहे, पण त्याच्यात हे कोण सुटत नाही. पण सायन्स तिथे संपलं, तिथून पुढे आहे. तुमच्या पुस्तकाने मध्ये ते कोण सुटलेलं आहे म्हणाले. म्हणजे काय जाणलं होते, तुम्हाला दुसरा प्रश्न पडतो. आत्मा म्हणजे जाण, जाणीव, ज्ञान. जाण, जाणीव, ज्ञान म्हणजे काय मध्ये प्राण शक्ती आणि ज्ञान शक्ती मिळून आहे. कायेमध्ये प्राणशक्ती. प्राणशक्तीला घाणीचा उपयोग होत नाही. कायेमध्ये जिकडे घाण घातलेली प्राणशक्तीला उपयोग होत, आणि गुणाला म्हणजे ज्ञानाला उपद्रव होत नाही. म्हणजे कायेमध्ये दोन्ही घाण उपद्रवापासून त्यांना कंटाळा होत किंवा दुःख होत नाही. हे कसं काय आहे, इथं काय लागलं तर त्याचं दुःख जाणवतं. पण इथं असलेल्याला त्या घाणीचा कंटाळा आहे का, मग या आत्म्यात अधिष्ठान कुठे आहे. सगळी जमा खर्च घेण्याची अधिष्ठान कुठे, गणना अधिष्ठान. तर ते ब्रह्मगंधामध्ये आहे. नाकाला दुर्गंध कळला, नाकाजवळ दुर्गंध आला की तो शिरोबाजी जात उद्भव मला फलवशाचा. म्हणजे काय अनुभवामध्ये उद्भव मला म्हणजे ब्रह्मगंध आहे. उद्भव मला याच्या खाली इकडे सगळे घाणे आणि त्याला वासही आहे म्हणजे घाण आहे.
परंतु नाशिकला मिळेपर्यंत त्याला त्याचं दुःख जाणवत नाही, तिरस्कार जाणवत नाही. पण इथं आल्याबरोबर त्यात दुःखही जाणवेल, तिरस्कार जाणवेल. ते इथं आल्यानंतर सुगंधाने आनंदही होईल. आता हा आनंद ज्याला होतो तो कुठे आहे? त्याला नाव काय द्यायचं? गुण. गुण म्हणजे काय? ज्ञान. तर ते सगळ्या शरीरात भरलेलं आहे. परंतु जोपर्यंत याला कळलं नाही तोपर्यंत तो नाही. तिथे पर्यंत नाम वगैरे म्हणजे ते नाकाजवळ म्हणून, कानाजवळ म्हणून तोंड नाही, अशी घोरवणी वाटते. तिथं मला चांगलं स्वच्छ आहे. करू करा तुम्ही चांगला स्वच्छ दिसणारा माणूस, पण कानाजवळ तोंड जर नेलं तर त्या तोंडाची दुर्गंधी जाणवते. त्याच्यावरती का नाही करत मी? ही केव्हा आणि कुठे जाणवते? कायेमध्ये आत्मा आहे, ज्ञान सर्वांगी आहे, तसं आत्मा त्या ज्ञानला व्यापून आहे. आत्मा म्हणजे गुण, गुण म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे जाणीव. ब्रह्मरंध्रामध्ये तो ज्याच्यात तू नाकातून आत्मा कड जिभेतून वरती वाट जातो, तेव्हा त्याला ते बरं वाईट सुगंध दुर्गंध करतो. तोपर्यंत काही कळत नाही. मग माझ्या सृष्टी अनुभवाचं केंद्र केवळ ब्रह्मरंध्र आहे. त्याच्याकडे मी कोणाकडे पुरावा मागणार नाही. मग मोठे योगी स्वच्छकडे भेट करून काय करतात? हा ब्रह्मरंध्रामध्ये हा देवेंद्र जो आहे तिथे प्राण नेऊन ठेवतो. म्हणजे अधिवाईकडे मोक्ष. म्हणून त्याची त्याला ओळख झाली. हा पाहुणा कुठून कसा निर्माण झाला ज्ञान त्याला नाही. या योगेंद्राला आपण त्याला योगेंद्र नाव ठेवतो, योग सिद्धी केली आहे. हा पाहुणा कसा उद्भवला याचं ज्ञान नाही. म्हणून त्याच्या वाक्यात मला बरं बरं वाटलं की साऱ्यातलं सगळं काय कळतंय म्हणतात, पण आत्मा नाही कळत. जगातले सगळे पदार्थ आहे, ते पदार्थ आमची निर्माण झालेले वेगवेगळे, प्रत्येकाचा गुणधर्म वेगवेगळा. आम्ही तिकडे बघितलोय, एक शेगलाचं झाड, सालीचा गुणधर्म वेगळा, पाळाचा वेगळा, पाण्याचा वेगळा आणि शेंगाचा वेगळा. तसं जगातील पंचभूतीचे पदार्थ आहे, त्या प्रत्येकाचा गुणधर्म वेगळा आहे. पण लहान मोठा कोणत्या त्याच्यामध्ये आचरण शक्ती आहेच आहे. जगातल्या कोणत्याही पदार्थांमध्ये आचरण शक्ती आहेच आहे. कबूल आहे तुम्हाला? तुम्हाला कबूल आहे? मी बोलत नाही, काय करत नाही, पण मी अख्खा दिवस ऐकत असतो. आता ते बाईने मला सांगितलं ते पुस्तक आलं त्यांच्याकडे इंग्रजी आणि मराठीत करायचं. त्या म्हणाले काय सांगितलं तुम्ही ते आत्ता करायला? काय बाह्य धर्माच्या त्या थिओसॉफीचे बाह्य उपचार धर्माचे आणि अंतर उपचार, अंतर्ज्ञान हे विचारलेलं होतं. हे आहे थिओसॉफी डिस्कशन. की टू थिओसॉफी हे पुस्तकाचं भाषांतर करा. मी त्यांना विचारलं अंतर आणि बाहेर कोणाच्या? आतली बाजू आणि बाहेरची बाजू कोणाची? व्यक्ती आकृती धरून त्याच्यावर बोलला आहे की निराकृती निराकारातून बोलला आहे? तो जो कोणी वक्ता असेल, कल्पक असेल, तो त्याने आपली कल्पना कोणाकडे बघून कशाकडे बघून रचलेली आहे? व्यक्ती
आता मी तुम्हाला व्यक्तीचे व्यक्तित्व व्यवहार हंगामामध्ये व्यवसाय हंगामामध्ये शिरोभागी आहे. मूलक इकडे तिकडे घाण सगळी आहे. कान वाहतो एमकं होत आहे ती घाण आहे, पण याला इथपर्यंत लागलेली ती घाण नाही. इथं जर आला तर घाण आहे आणि ते ओळखतो. मग आता अन्नाची घाण किती कशाची घाण प्राण आणि या गुण इथपर्यंत सारखीच आहे. पण त्या मूर्धनी असं ऐकलं की मूर्धनी ते योगी विपणजीचा पुढचा भाग साधतात, उलटी साधतात, त्याला मूर्धनी म्हणतात. आध्यात्मिक केलेलं नाही. माझा बोल बोलतो ते ऐकतोय. तुम्ही त्याला मन म्हणाल, मी त्याला मन म्हणतो. वेद म्हणजे कोण? वेद म्हणजे वेद म्हणजे बोल मला. तर आज मला याच्यावर काय बोलता येते, मला बोलायचं आहे. मुद्दणी म्हणून आकंठ अन्नाचे रस, सुगंध, दुर्गंध आणि प्राण आणि आत्मचेतन एकच आहे. पण इथे आल्यानंतर पुन्हा दृष्टीला पडल्यानंतर त्याला कळेल. त्याच्यामध्ये व्यक्तित्व तर नाहीच कोणाचं. नाना प्रकारचे देवधर्मांचं तुमचं आहे. आमच्या आई बाबाने आम्हाला नाम दिलं तर त्याला नाम दिलेली आहे, पण तो सांगू शकला नाही माझं नाव नवीन मधून हे माझं नाव आहे. कोणी सांगू शकत नाही. आमच्या आई बाबाने दिलेले नाव आम्ही मध्ये ते नाव म्हणजे आपण. पण एक दिवस तरी आम्ही हे माझं नाव नाही, माझं नाव मला शोधून काढलं पाहिजे. सांगू शकाल का कोणी तुमचं नाव काय आहे, तुम्हाला योग्य असेल. मग योग्य असलेले नाव तुम्हाला आठवत नाही, सांगता येणार. मग अन्नाची आकृती, साठवलेलं अन्न रस आणि ते नाव याच्यावर तुमच्या तुम्ही चालला आहे की नाही. अन्नाची आकृती, साठवलेलं अन्न रस आहे आणि तुम्ही ते आपण म्हणून मानलेले नाव. शिवाय तुम्हाला आत्मज्ञान काय आहे. See, yesterday a very big doctor from Nepean Sea Road had come to Maharaj in the afternoon when he was away at his Guru Maharaj's Samadhi, and he waited here till Maharaj came back, and he said till now all those whom I have met with, he is the most humble and the biggest possible man that has come to me. Now he said that your philosophy starts where science ends. I have myself learnt lots in the field of medicine and other things, but after I have read your book, I am that. I have humbled myself before your feet. From that point of view, he has been thinking that who is the one whom you call Atman, who is the knower, and where is he situated in your body. Now he said if there is some wound or injury to the toe, you understand it. But where? Now from this portion, from neck to the head, there is somebody knower.
Now, how? Because this body is full of all dirt, phlegm, and urine, feces, etc. But the one who has the body never feels either the stench of that which is coming out of the body. He says, I do not want to criticize, but I want to find out. I want you to find out where is that knowledge situated, where is the knower. Unless something comes in the field of your vision, your eyes cannot see. Until something, whether fragrant or bad smell or stench, something comes in the field of the nose, till that time you don't understand. So above this, and where is it? It is in the Brahmarandra. That is how some yogis, they collect all their vital breath and put it there and steady themselves. But they do not understand that fundamental principle behind what is what. ते मला बरोबर ते ऐकून नाही आलं. कोणी मला मूर्ख म्हटलं ते मला वाईट वाटायचं नाही, वाईट वाटायला नको आहे, कारण त्याच्यासारखा मी नाही हे त्याची खात्री आहे. त्याच्यासारखा मी आहे म्हणजे मूर्ख नाही. He says, if somebody calls me a fool, I never feel the insult because I know that I am not like him. The one who is calling him a fool will not be like him. Otherwise he wouldn't have called him a fool. मी कशावर बोलतो, कशामुळे बोलतो, बोलण्याला साहित्य साधारण काय घडतो तर कोणी ओळखत नाही. Nobody understands on what I am talking about. Why not? I understand. Because yesterday we were discussing whether Maharaj is genuine or fake. मला समजतं म्हणतात, कारण आम्ही कालच असं हे करत होतो, संभाषण करत होतो की महाराज खरे आहेत की दिखाऊ आहे. खरे हे हा शब्द, लिखाऊ हा शब्द टाकाव आहे, शब्द टाकाव आहे. The words are themselves fake. हो, मी जो बोलतोय ते समोर काय ठेवून बोलतो अगदी वेगळं आहे. ते पण पकडेल, तो काल आलेला माणूस पकडेल तर, पण ज्याच्यातून सायन्स निर्माण झालेला आहे त्याच्याने माझं बोलणं चांगलं चालणार. He says त्याच्यातून really, सायन्स, अवघड सायन्स त्याच्यातून निर्माण झालेला आहे आणि ती जिल्ह्यात माझ्या समोर आहे. he says really, nobody understands what I put forward there and speak on it. Only perhaps yesterday's gentleman who had come here might understand. And the science, from where it has arisen, that is my subject. Where science has taken its source, that is my subject of talking. किंवा कल्पना म्हणजे कहाणी किंवा कल्पना, ते कोण परमेश्वर बघतो, खूप तपस्या करतो, परमेश्वर भक्ती करतो. मग त्याला आपण ध्वनी आला अमुक ठिकाणी तर आपलं आम्ही दर्शन बघावं. मग तो काय भयंकर गुणभंग समूह आहे. त्यातून आवाज येतोय
बा मी तुला आता दर्शन द्यायला आता हजर आहे. थोडी घाण बघायला घाण, नाकाला घाण. पण आज गेलो. आता बघ मला हे सर्व त्याचं मी विचारण करतो, सगळा घाण होतो निवारण करतो. पहा मला नंतर त्याने त्याला पैसे दिला. जगामध्ये त्याज्य म्हणजे काय आहे त्याच्या ठाऊक आहे. आणि मग त्याला दर्शन दिलंय आणि ज्याला दर्शन त्याला आपल्यामध्ये निवडून घेते. त्याला बाहेर नाही ठेवला, दर्शन त्याला दिलंय. जसं पाण्याचा घोट घेतो तसं ज्याला दर्शन दिलं त्याला त्यांनी त्याचा घोट घेतो. काय करतात जे जो परमेश्वर कोणाला भेटत नाही तो त्याला भेटला आणि ज्याला भेटला त्याला गिळला. मग ज्याला गिळला तो काय झाला तेच झालं. आम्ही सुद्धा बरोबर काय खातो ते काय होते आम्ही होतो. जे आम्ही काय खातो आम्हीच होतो. पण खाल्लेले ते आम्ही म्हणणार नाही. म्हणतो ग्रासोग्रासी नाम घ्यावे. ग्रासोग्रासी नाम घ्यावे. नाम घ्या म्हणजे देवाचा. अरे बाबा हात जोडून शिकले काय म्हणजे देवाचं स्मरण म्हणजे ते नाम घ्यायचं. कारण हे तू काय खातो आहे ते हरिरूप होत आहे, आत्मरूप होत आहे. नाम घेतो ग्रासोग्रासी तो देवीला उपवास म्हणजे ते निराकार निर्विकार झाला. उपवास म्हणजे कसे आपली छाननी करण्याकरता कोणी अशा रीतीने छाननी करू काय स्वतःची छाननी करण्याकरता. मी होतो पण मला पाहिजे, मी नसतो पण मला काही माझी गरज नाही. होतो म्हणणे पाहिजे पण आता मी जो असा दिसतोय तसा मी नव्हतो. आणि आता तिचा हंगाम जाईल. त्या हंगामाचं बीज काय आहे या हंगामाचं बीज काय. हा हंगाम का आणि कसा निर्माण झाला हा मोठा आहे सर. मोठं काय सांगत ग्रेट man performing profound penance. He was doing penance for a long time, and in the end somebody appeared before him. He got a vision, a very dirty man to look at. Everywhere all dirt, a flood of dirt. And then after some time he said, never mind, I have become now clean and very nice, and then I will meet you. And when he appeared in a very fine clean form, he ate him up, the one who was, and that means they became one. The beauty, they became one. The beauty, bliss and joy, that is. नंतर काय तो कशात आहे. now whatever you are experiencing now, what is that of which you are taking experience now? It is all, you see, that is to be left out which is dirty, and in that which is to be left out as dirty, that one knower, beingness,
is existing. त्या पहिल्या जगावर असं कोण तो मरायला तयार झालेला, त्याच्याकडे मरणार, तेव्हा त्याने जर आवाज दिला मुस्करी मी तुला मी दर्शन द्यायची, तर सगळे घाण गंदी पसरली. It's all dirt surrounding you, really. And then he said that one who takes the name of God with every morsel of food that he eats. Why? Because that food may be anything, but he is sustaining that one, that knower, and therefore one who takes name of with every morsel really worships the Lord. हा सगळा भाग आंबलेल्या अन्नाच्या दुर्गंधीने भरलेला आहे. काय काय म्हणतात? A portion of your त्याच्या body खालचा सगळा भाग आंबलेल्या रसाच्या दुर्गंधीने भरलेला आहे. is full of stains of food that has gone sour. बरोबर आहे का? बरोबर. म्हणजे आकाशाच्या वरती काय मी विचारलं होतं एकदा काही छोट्याने तोंडाची ज्याला तू वाच मागतो की नाही आणि येते की नाही, म्हणजे काय कोठार बनलेला आहे. आणि याच्यामध्ये हा पवित्र आत्मा पवित्र राहतो, पवित्र आत्मा पवित्र राहतो. You see, in the morning your mouth stings, but it is in this body that sacred soul is living, existing, and he exists as sacred. It doesn't get dirty. करण्याचे गुणशक्ती गुणधर्मीय ते आपल्याच आहे. पण सगळी घाण भरलेली आहे, पण ती शुद्ध करून ठेवू शकतो, सौंदर्य देतो. घाण आत अगदी कुंभलेली आहे सगळी. आणखी तो तिथे उगाळा राहतो, ज्याचा प्रकाश त्याचं नाव देव भगवान. भगवानाचा प्रकाश पोटपोट कायामध्ये भरलेला आहे. ज्ञान वायू आणि आत्मप्रकाश दोघांच्या मिश्रणाने मिलापाने कार्य चालू आहे. You see, that one lives here, and his light and his sensitivity or knowledge has spread all through the body. And it stays there and gives you everything that is beautiful, everything that is fragrant. It's he who gives it. Beautiful, which last time he said that whatever I speak now is Veda. Why? Because I am not speaking through mind. Veda is that which has appeared on the consciousness directly, without the medium of the mind. आपल्याकडे पण मी ऐकतो, मी विचार करत नाही. विचार मी ऐकतो. Many times such thoughts come to me. Why is Brahman called Brahman? Why this name to Brahman? But I do not think. I listen to my own thoughts. येऊन आपल्या योग्य मान्य करायचं वावा सांगायला मी त्याला अरे मी तर एवढीच झालं तू अनंतांना तुझ्या अस्तित्वाला पारावार नाही. चारले मुख घेऊन बसले,
बरोबर तुझी योग्य जरा वाकांता आली नाही. फार मोठा योग. Someone great comes to me, I'll tell him that your existence is all pervading. All the four Vedas do not know how to praise you. Everyone, each one of them is quiet and silent. तुकारामाला ज्यांनी बाबाजी नाव सांगितलं त्याच्या गुरु तेवढीच माहिती. बाबाजी आपले सांगते नाव म्हणतो मुला रामकृष्ण. आता तोच बाबाजी माझ्याकडे एक आजी होती नवीन ना बघितला 3 दिवस होती. त्याने त्यांनी मुंबईला नामची गाडी जाऊन माझ्याकडे कुठे म्हणाली वाचता म्हणे ती मला त्याच्यावरती विचारलं मी म्हटलं ते स्वतः मला भेटली आणि मी ते तुकारामाला नाम दिलं त्याच्या कमीच आहे तो बाबाजी पण न झालेलं नाही आहे. झालेलं आहे. झालेलं तर बाबाजी नाव कसं झाले. तुकारामाचा गुरु आणि त्यांनी माझ्याकडे पाठवला त्या बाईला. मी ती बाई बघितली आहे. तू बघितली होते तू बघितली आहे. तिने तेच आजकाल वर्तमानपत्र आणलं त्यांना ऐकून आलं. त्यांना ऐकून आलं. कसं कसं सांभाळून ठेवलं आणि का सांभाळून ठेवलाय. काय करणार बाळवृक्ष काळ तुम्ही कसा सांभाळून ठेवलाय. कशा करता सांभाळून ठेवलाय. त्याच्याकडे तुम्ही काय सदुपयोग करता. बावृत्त काळात परावृत्त काळ जर तुम्ही फुकून टाकले तर तुमची माहिती तुम्ही काय देऊ शकता. There is a great sage, there is a legend, there is a sage called Babaji. It seems Babaji has been staying for centuries. That's the talk. He was guru of Yogananda also. Then Tukaram also, in the dream, he appeared in the dream of Tukaram and gave him a mantra, Ramakrishna Hari. It seems some days back a Parsi lady had come, Parsi by there. Some lady was here and she said no, she was directed by Babaji to visit this place. So Maharaj saying this Babaji is having such a long life. Since he has that name Babaji, it is obvious that his consciousness appeared at some stage. It's not that he is very permanent or eternal. This Babaji name was given to the consciousness which has appeared. And since it has appeared, it has to disappear. He says, for so many centuries he is existing. What is the purpose of that? He has sustained his I amness, his consciousness. And what is that consciousness? That child ignorance consciousness. He has been sustaining all along. What is the purpose? Maharaj. होता हो ना. त्या अवताराचा मी विचार करत नाही. अवतार घेणारे ज्ञान कुठे निर्माण होते याचा विचार करतो. अवतरणारे ज्ञान कुठून कसे निर्माण होते. ते कोण रूपाने कोण स्वामी कशा कशा गोष्टीनं वास्तव्य आहे त्याचा याचा विचार करतो. आत्मज्ञान आपण असल्याचे ज्ञान. या ज्ञानाचं नाव कृष्ण राम आमची सगळी या ज्ञानाची नावे. आपण असलेल्या ज्ञानाची नाव. आता आपण आपलं गुजरातला म्हणून त्यालाच आपण म्हटलं
परंतु जाणं ते घाणी ते पवित्र कसं राहिलं आहे. घाणीने ते घाणेरडा होत नाही, शुद्ध आणि पवित्र आहे. अन्य खोटी काय मध्ये वावरते, वापरते, उतरते, तरी पण त्याच्यामध्ये काही बदल होत असते, कमी जास्त होत नाही. तसं मी तसं राहत. त्या ज्ञानाचा मी शोध घेतो, अजून मी त्याचा शोध घेतो म्हणा. ब्रह्मादी गमके जमकेचे ज्ञान वापरतात आपण म्हणून त्याचा मी शोध घेतो. आणि ते दाखवायला असं प्रकाशातून निर्माण होईल असं दाखवतात. पण माझ्या अनुभवाची अति दुर्गती घाणीतून निर्माण होत. ही घाण का जवळपास कोणी येऊ नये. Normally, I don't investigate about incarnation. I investigate the root of that incarnation, the consciousness of that incarnation, how it appeared. My investigations go to the root of the consciousness of the incarnation and not the incarnation. He says that normally it is shown that the creation of an incarnation starts from light, etc. I don't agree with that. He says this consciousness, to hold it down or to maintain it, some dirty thing must be there. Just like manure and then flowers. Like that, to sustain that consciousness, something stagnating, smelling, stenching, principle must also be there, accompanied by that. असंच ते फेकली वाटते, त्याला खत घालताय आणि स्वतःला घाणे तो होत म्हणजे घा. आपण मागे सांगितलं होतं, कृष्णासारखा निळा प्रकाश, कृष्णाला पकडायला पितांबर पाहिजे. पितांबर असेल तर कृष्ण पकडून ठेवायला. डायमंड पकडायला ते फोल्ड पाहिजे. डायमंड इज इमेजिंग. बलिदान केल्यानंतर तो निळा झाला. संपूर्ण शुभ्र आहे, कर्पूर आहे. कर्पूर गौर असं कापरासारखा गोरा. आणि नंतर मग त्यांनी पितांबर परिधान केल्यानंतर झाला निळा सावळा. कोण काय केव्हा हा नागवा पितांबर परिधान, पिवळा पितांबर परिधान केला तो केव्हा केला त्यांच्या नागव्या, नाही तर तो नागवा नागड. तुम्ही विचार कमी करते कमी नाही. तिच्यापैकी कोणी सांगा. And he has said something profound. I will just translate as he has said. He said that Krishna, what we say, originally in his naked state, he was fair like camphor. Fair like camphor, he says, but in his naked state. Now you must apply it to the profound principles behind it. But later on he said that pitambar means that cloth. Dhoti, yellow dhoti, silken yellow dhoti is called pitambar. With that, he became, when that was worn around it, he became invisible, deep blue, dark. पितांबरचा साधा अर्थ आणखी पिवळा आकाश. Of that dhoti, that cloth, silken cloth is yellow sky. Amber means also sky. शब्दाने सांगायचे पर्यायातून दूर आहे समजायला. मग Presently, you have collected knowledge only of words. Wordy knowledge you have collected. But you have to realize that. तुम्हाला ज्ञान झालंय, शब्दाचे झालेले ज्ञान आहे ते. Knowledge communicated by words and through words.
अर्ध्या अळकोण एवढा पिवळा काय झालाय अर्ध्या हळकुंड तुमच्याकडे सुद्धा आहे. तसे सगळे ज्ञानी म्हणवणारे अर्ध्या अळकोणाने ते लग्नाच्या वेळा हळद लावतात त्याच्यावर अर्ध्या हळकुंड मिळते. एवढं नाही पण आपली स्वच्छ न विचारे जाणी दे जाडीची न विचारे जाणीवेची. नाही जाणी दे न विचारे जाणीचे. बिना विचार जाणार विचाराने करणार नाही. Earlier he said, normally with little knowledge we think we are profound. For that there is a phrase, the turmeric, which is normally applied during marriage and the bridegroom is made yellow. You see, he says with half that turmeric this thing, seed or whatever it is, root, he becomes yellow. Which means with half knowledge we think we are full of wisdom. We are very profound. That is our presumption. So he says it is not that easy that with little thought, assimilation thought, you would become profound or full of wisdom. He said, without thought, when you are, then only you are profound. Realize thought free state. Realize in thought free state. न विचारे जाणी दे. Then also without thought. मला मिळाले हे काय आपल्याला काय मिळाले मिळालेले आपण काय मिळाले केव्हा मिळालेले आपण काय काम मिळालेले मिळालेले नाही मिळाले ते आपण हे आपण आणि मिळालेले जे मिळालेलं आहे काय त्याला आपण मिळाले त्याचं आपण आहे जे मिळाले काय त्याचं आपण आहे मिळालं ते आपण नाही आपणाला मिळाले परमात्मा शेती काय आहे शेती कशाकरता शेती करते कृषी कसा शेती करते आपल्या अंगण वाढ नंतर मग भरणा करतो उपयोग करतो माया कशाला जीवाला निर्माण करते आणि वाढवते ते राहवते वाढला संख्या वाढवते जीव खात नाही ती मृत्यू खाते मृत्यू पाहिजे तिला खायला तर जीव निर्माण केले पाहिजे मायाचा आहार काय आहे मृत्यू खाते काय म्हणजे कोणते ती तुम्हाला मला निर्माण का करते अनंत प्रकारचे जीव तिला चटक म्हणून भूक आहे की मृत्यू खायची भूक आहे This is why the illusion is creating all these lives, embodied lives. She said, Maharaj says, because this illusion sustains